स्मार्ट सिटी अंतर्गत सध्या शहरात ठिकठिकाणी रस्त्यांचे काम सुरू आहे। मात्र एकाच वेळी सर्वच रस्ते खोदून ठेवल्याने नागरिकांची व व्यापाऱ्यांची गैरसोय होत आहे। खोदलेल्या रस्त्यांमुळे नागरिकांना ये-जा करणे कठीण होत आहे। व्यापाऱ्यांना ग्राहक टंचाईचा सामना करावा लागत आहे। शहरातील बहुसंख्य ठिकाणी हीच परिस्थिती निर्माण झाली आहे। मात्र अत्यंत महत्त्वाच्या आणि वर्दळीच्या ठिकाणीचे रस्ते जसे की कॉलेज रोड, केएलई रोड, गणेशपूर रोड, कॅम्प, गोवा वेस्ट, महात्मा फुले रोड, एसपीएम रोड, सेंट्रल बस स्टँड, अशोक स्तंभ पासून भरतेश पर्यंत अशा या रोड कामकाजांना सुरुवात करण्यात आली आहे। रोडचे कामकाज सुरू असल्याने शहरामध्ये चारही बाजूनी रस्ता बंद करण्यात आला आहे व त्याचा फटका अनेकांना बसत आहे। बेळगाव शहराचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश झाला तेव्हा जनतेने पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला खरा, परंतु त्याच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली तेव्हा मात्र निर्माण होत असलेली परिस्थिती पाहून स्मार्ट नको सोय महत्त्वाची अशी मागणी जोर धरू लागली आहे। या रस्त्यावर हॉटेल्स, हॉस्पिटल्स, व्यापारी, शाळा, कॉलेज यांची संख्या अधिक आहे। मुख्यत्वे शाळेच्या मुलांना या रस्त्याच्या कामामुळे अडथळ्याची शर्यत पार करून शाळेत पोहोचावे लागत आहे। रस्ता बंद झाल्याने एकाच बाजूने वाहतूक सुरू आहे। परिणामी चन्नमा सर्कलमध्ये चोहो बाजूंनी येणाऱ्या वाहनांची विलक्षण गर्दी होऊन कोंडी होत आहे। मुख्य म्हणजे याच कोंडीमध्ये रुग्णवाहिका सुद्धा अडकून पडत आहेत। रुग्णवाहिकांना सिव्हिल हॉस्पिटलपर्यंत पोहोचणे सुद्धा कठीण झाले आहे। भरीसभर म्हणून या रस्त्यावर वाहनांची कोंडी होत असून दुचाकी कुठे लावायच्या हा प्रश्न निर्माण झाला आहे। एकेरी वाहतुकीच्या ठिकाणी गाड्या लावल्या तर पोलीस लगेच कारवाई करतात, परंतु या रस्त्यावर होणारी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न करावेत अशी मागणी होत आहे। शहराच्या विकासासाठी उत्तम रस्ते ही गरज आहे, परंतु त्यामुळे नागरिकांची गैरसोय होणार नाही यावरही भर दिला पाहिजे। आधी उड्डाणपुलाच्या नावाने नंतर स्मार्ट सिटीच्या कामामुळे सातत्याने शहरात ठराविक रस्ते वाहतुकीसाठी बंद करतात। वास्तविक याबाबत नागरिकांना विश्वासात घेणे आवश्यक आहे। कामामुळे कोणते रस्ते बंद होतील याची पूर्ण सूचना देणेही तितकेच आवश्यक आहे। स्मार्ट सिटीच्या कामांना नागरिकांचा मुळीच विरोध नाही, तथापि त्यामुळे निर्माण होणारी गैरसोय फक्त बेळगावकर सहिष्णू असल्याने सहन केली जात आहे। तथापि सातत्याने होणाऱ्या कोंडीमुळे आणि रस्ते बंद केल्याने व्यापाऱ्यांचेही नुकसान होत आहे। 10 ते 15 दिवसात काम पूर्ण होईल असे आश्वासन कंत्राटदार देतात, परंतु प्रत्यक्षात त्याची पूर्तता होत नाही। त्यामुळे आमचे हे नुकसान होत आहे, त्याला जबाबदार कोण असा प्रश्न विचारला जात आहे। हॉटेल, व्यावसायिक व मिठाई दुकानदारांना याचा जास्त फटका बसला आहे। तयार पदार्थ ग्राहक न आल्याने खराब होत आहेत। हे नुकसान आणखी किती काळ सोसायचे असा त्यांचा प्रश्न आहे। महादेव पवार, केएनएन सिटी न्यूज, बेळगाव।